नमस्कार यूट्यूबवाल्यांनो, कशा आसात? बरे मा? तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन दिलो असो अस्सल मालवणी पदार्थ जो असा रायवळ आंब्याचा रायता। तर ह्या रायता चवीक अतिशय चविष्ट असा लागता। त्याची चव आंबट, गोड आणि तिखट असता। तर आम्ही दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण आंब्याचा रायता नक्की करून बघा। तर कसा झाला हे आमका नक्की कळवा। व्हिडिओ आवडलो तो व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा। आज मी रायता बनवणार आहे आणि रायता बनवण्यासाठी हे आंबे आणलेत बघा। हे छोटे रायवळ आंबे आहेत, हे बिटकीचे आंबे म्हणून सांगितलं मी, बाजारातून विकत आणलेत। तर हे आंबे चांगले आहेत बघा, पिकलेले आहेत, त्यांनी आडीत घालून पिकवलेले आहेत, चांगले पिकलेले आहेत। तर ते आता रायता करायचं आहे, त्यासाठी मी हे आंबे पहिल्यांदा 15 मिनिटं गॅसवर ठेवून उकडवणार आहे। चांगले 3-4 वेळा धुवून घेतले आणि हे पाण्यात टाकले, जरासं किंचित मीठ टाकणार आहे आणि हे आंबे मी आता गॅसवरती 15 मिनिटं उकडत ठेवणार आहे। हे संपूर्ण असे मी आवळले पाहिजे असे। आता कसे ओळखायचे? 15 मिनिटांनंतर आपण उघडून बघितलं, झाकणं काढलं तर हे आंबे आहेत ना, त्याचा कलर बदलतो आणि असे एकदम सुरकुतल्यासारखे येतात की हे आंबे उकडले समजायचं। तर आता मी हे गॅसवरती उकडत ठेवते। थोडं एक चमचावर मीठ टाकते मी ह्याच्यामध्ये आणि गॅस पेटवून मी उकडत ठेवते। आता रायता करायचं असेल ना तर आपल्याला रायवळच आंबे हवे। रायवळ आंब्याचं रायता चांगलं होतं। हापूसच्या आंब्याचं म्हणजे तो वेगळं, त्यांना काय वेगळं काहीतरी म्हणतात, फोडला करून करतात ते। पण रायवळ आंबे असले तर आंबट, थोडेसे काज असलेले असतात असे रायवळ आंबे रायत्यासाठी खूप चांगले। कारण त्याच्या रायवळ आंब्यामध्ये काय असतं, त्याला काथा असतो, रायवळ आंब्याच्या पारांफिरांना काथा असतो। अशा प्रकारचे आंबे मिळालं अतिशय सुंदर असं त्याचं रायतं होतं। पण इथे मुंबईत कुठे मिळणार? तर हे मी साधे रायवळ आंबे मी आणलेले आहेत। बघूया ह्याचं रायतं कसं होतं आणि रायतं कसं करायचं ह्याची सगळी कृती तुम्हाला। 15 मिनिटं झाली आहेत, आपण बघूया। हे बघा आंबे आपले उकडले चांगले, हे बघा मऊ झालेत बघा। असं घेऊन वाटल्याचं बघायचं साधारण हा तसं, हे बघा चांगले मऊ झालेत म्हणजे आपले आंबे उकडलेले आहेत। आता मी गॅस काढते आणि काय करायचं, हे पाणी आहे ना ते गाळून टाकायचं आणि आंबे थंड करत ठेवायचे। थंड झाल्यानंतर मग त्याची सालं वगैरे आपण काढून घ्यायचे। तर हे आंबे मी काढते, गाळून टाकते पाणी आणि ह्या वाडग्यामध्ये थंड करत ठेवते। चाळणीत ठेवले तरी पण चालतील ना, तर माझ्याकडे एवढी मोठी चाळण नाही इथे, म्हणून मी ह्या वाडग्यामध्ये असे थंड करत ठेवते। आता हे थंड व्हायला तर कमीत ते 15-20 मिनिट लागतील ह्याला थंड व्हायला। तोपर्यंत आपण बाकी त्याची फोडणीची तयारी करून घेऊया। आता हे रायवळ बघा, गावाला रायवळ आंबे आपल्याला म्हणजे रायवळ झाडं असतातच गावाला, पण इथे कशी ओळखायची तर ही वासावरनं, आणि हिचा आकार हा छोटा असतो आणि हापूसचा आंबा पण दिसतो मोठा असतो हापूसचा आंबा, त्याचा वास जरी घेतला तर वास गोड येतो। पण ह्या रायवळ आंब्याचा वास हा नेहमी थोडीशी काजळ कशी लागते तसंच आणि आंबट असा वास वेगळाच येतो, आंबट गोड। तर त्याच्यावरून आपल्याला ओळखायला सोपं जाईल। आता काही लोकांना प्रश्न पडेल की रायवळ आंबा कसा काय ओळखायचा? तर रायवळ आंबा एक म्हणजे काय छोटी बिटकी असते, छोटा आकार छोटा असतो त्याचा, आणि वास घेतल्यानंतर आपल्याला थोडासा रानूस असा वास येतो। हापूस आंबा आकाराने मोठाच असतो कायम, म्हणजे कुठचे पण घ्या हापूस आंबे, नंतर तोतापुरी आंबा आहे, नंतर त्याशिवाय दुसरे मानखुरचे आंबे आहेत, हे मोठे, त्याचं फळच मोठं असतं आणि हे रायवळ आंब्याचं हे फळ छोटं असतं आणि याचा वासावरून आपल्याला ओळखता येतो। आणि आता असे बाजारात सगळीकडे मुंबईला सुद्धा असे आंबे घेऊन लोक बसतात अशी विकायला, रायवळ आंबे। तर आपल्याला हे आंबे फक्त ह्याच्यासाठी कशासाठी रायता बनवण्यासाठी त्याचा उपयोग होतो त्याचा, आणि आपले चोखून खायचे असतील तर आता हे थंड होईपर्यंत आपण ह्याची वाट बघूया। हे बघा आता 15-20 मिनिटं झाली आहेत, आंबे चांगले थंड झालेले आहेत। हे बघा आता काय करायचं, ही साल काढून घ्यायची अशी, लगेच हाताच बरोबर ह्या सालीचं आहे ना ते चमच्याने सगळं हा गर जो आहे हा सगळा गर आपण असं चमच्याने काढून घ्यायचा। बघा चांगले उकडले ते, त्याच्यामध्ये गरज कमी आहे, छोटे होते आंबे ना, ह्याच्यापेक्षा जरा मोठेसुद्धा असतात रायवळचे आंबे, पण हे जरा छोटे असल्यामुळे ह्याच्या आतमध्ये जो मांसल भाग होता तो जरा कमीच आहे। चांगले उकडले ना की याचा असा गर काढायला सोपं जातं। शक्यतो आंबट असे आंबे, आंबट गोड पाहिजे हो, म्हणून रायवळ आंबे। आणि हापूसच्या आंब्याचं जर आपण केलं की नाही तर ते काय होणार, गोडूसच होणार।
त्यात जो आंबट गोड आणि मसाला घातल्यामुळे तिखटपणा आहे ते नुसतं गोडच लागणार मग हापूस आंब्याचं केलं तर. म्हणून रायवळ आंबे घ्यायचे. रायवळ आंब्यामध्ये प्रकार असतात. काय काय आंबे आतमध्ये काथा भरपूर असतो, त्याचं तर खूपच छान होतं रायतं. याच्यामध्ये म्हणजे असे तंतू, काथा म्हणजे कसं तंतूसारखं, याच्यामध्ये थोडंसं कमी आहे. काय ते कसं असतं प्रत्येक आंब्याच्या प्रकारावरती अवलंबून असतं. गावाकडे आपल्याला रायवळसाठी वेगळे असे आंबे मिळतात, भरपूर आंबे मिळतात. शक्यतो खाली पडलेलेच आंबे वापरतात नाही. होय होय, जे पूर्ण पिकून खाली पडतात ना, त्याचं छान होतं रायतं, छान होतं त्याचं. ते आंबे निवडून मग त्या सालीचं चांगलं असं खरवड, चांगलं हे चमच्याने चांगलं असं खरवडून घ्यायचं. हा जो गर आहे हा सगळा घ्यायचा आहे. आंब्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला म्हणजे प्रकार असतात, त्याप्रमाणे आपल्याला वेगवेगळे पदार्थ करता येतात. आता तोतापुरी आंबा असतो ना, त्याचा जर मुरावळा केला तर तो खूप छान होतो त्याला, कारण तोतापुरी आंबा मोठा असतो आणि किसणीने चांगले धुवून साल काढून किसणीने किसून जर आपण घेतला तर त्याचे असे उभे चांगले असे हे होतात, जे किसणीवरती किसलं जातं ते, आणि मग त्याचा मुरावळा पण छान होतो. तसं हे रायवळ आंब्याचं रायतं. नंतर हापूस आंबे खायला चांगलेच असतात, पण त्याचं साठ गेल्या वर्षी आम्ही दाखवली होती बघा तुम्हाला, हापूसच्या आंब्याची साठ, आंबा पोळी, तीच साठ त्याला म्हणतात. ती आंबा पोळी माझ्याकडे अजून आहे गेल्या वर्षीची. त्या आपण नक्की करून बघा, अतिशय सोपी त्याची रेसिपी आहे. असतील तर ह्या वर्षी आंबे कमी आहेत म्हणतात, म्हणजे गावाला सुद्धा कमीच असतील, काय कल्पना नाही. पाऊस पडल्यामुळे पूर्ण मध्येच पाऊस पडला मोहर असताना, त्यामुळे सगळा मोहर तो खाली गळून पडला, त्यामुळे आंबे कमी आहेत. आणि आम्ही तर काय अशी मुंबईला असल्यामुळे आम्हाला काय आंबा पोळी वगैरे काहीच मिळणार नाही आहे. ते गेल्या वर्षीची आहे, तुम्हाला मी दाखवेन नंतर. बघा कशी टिकून राहते, म्हणजे चांगली सुकून त्याची आपण जर फ्रीजमध्ये ठेवली पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या भरून, तर ती चांगली टिकून राहते वर्षभर. थोडासा कलर बदलतो पण ठीक आहे. पण तर आपलं म्हणतं ते दुधावरचं ताकावरती असं तसं. आंबापोळी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, किंवा वरती आय बटनवर पण त्याची लिंक येत असेल, तर तो पण तुम्ही व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आणि तुम्ही पण करून बघा आंबापोळी. हे बघा असं सगळ्याचा गर काढून मी घेतलं आहे. आता आपण फोडणी करूया याची. फोडणी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला जर आपण हिंग आणि लसूण जर भरपूर असेल तर ती चांगलं त्याला म्हणजे त्याची फोडणी जर चांगली आपण केलं तर त्याला चांगली चव येते. आता म्हणून याच्यासाठी मी काय घेतलं आहे बघा, हा कढीपत्ता घेतला आहे, नंतर 10 लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत, हा गुळाची पावडर आहे, नंतर हा आमचा मालवणी मसाला, मीठ, मोहरी आणि हिंग. आता मी फोडणी करण्यासाठी हा टोप ठेवला आहे. गॅस पेटवून हा टोप मी गरम करून घेते. चांगला गरम झाला की नंतर आपण मग तेल घालूया. आता आपला टोप तापत आलेला आहे. मी 2 चमचे तेल घालते, कारण आपलं हे लसूण चांगली त्यामध्ये भाजली पाहिजे. खरं म्हणजे ह्याला काय तेलाची जास्त गरज नाही, पण लसूण चांगली भाजण्यासाठी आपल्याला तेल थोडंसं आवश्यक आहे. 2 चमचे मी तेल घातलं आहे. ते तेल चांगलं तापू दे. तेल तापलं की आपण हा छोटाच अर्धा चमचा आहे बघा, माझा छोटा चमचा आहे, मी मोहरी घालणार आहे. बघा मोहरी चांगली तडतडली की हिंग. आता मी थोडा गॅस कमी करणार आहे कारण आपलं हे जास्त करपू नये म्हणून. नंतर ही लसूण घातली, लसूण चांगली भाजू दे. बघा आता चांगला याचा हे काय ते भाजल्यामुळे, हिंग भाजल्यामुळे चांगला वास आलेला आहे. आता हा कढीपत्ता घालते. चांगला आपण भाजून घेऊया हे तेलामध्ये. लसूण चांगली तेलात भाजली की त्या चांगला त्याचा ठसका मग ह्या रायत्याला लागतो. आता मी हा मालवणी मसाला नवीन कुटलेला आमचा आहे ना, तो जास्त तिखट होईल म्हणून मी हा 1.5 चमचा घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे, कारण तुमचा मसाला तिखट झाला आहे चांगला. मालवणी मसाल्याची रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो नक्की बघा. आता हे साली काढलेल्या आपण ह्या आंब्याच्या बाटी आहेत, ह्या आपण ह्याच्यावर घालूया आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया.
आता आपण बघू हे म्हणजे झाकण ठेवल्यामुळे काय होतं माहिती आहे, फोडणीचा जो ठसका आहे तो आतमध्येच राहतो. आता चांगला आपण हे ढवळून घेऊया. ह्या सगळ्या आंब्याच्या पाटीनं आपल्याला हे मसाला नंतर लसूण लागली पाहिजे. आता मी मीठ घालते. हां, चवीप्रमाणे ह्याला मीठ घालायचं आहे. 1 चमचाच घालते आधी. आता ही गूळ पावडर 1 चमचा घेतली होती ती घालते. हे ताट धुवून आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण ह्याला पण थोडासा गर लागला होता ताटाला, तो कशाला फुकट घालवायचा, म्हणून आपण हे पण धुवून घेऊया स्वच्छ. म्हणजे बघा याची अशी ग्रेव्ही होईल. आता ह्याला एक फक्त आपण कड काढला की आपलं रायतं तयार झालं. इतकं झटपट होतं हे रायतं करायला, इथं सोपं एकदम. आपण आंबे उकडून घेतले की 5-10 मिनटात हे आपलं सगळं रायतं आपलं तयार होतं. आता मी चांगलं हे ढवळून घेतलं आहे. आता झाकण ठेवून ह्याला 5 मिनटं मी वाफ देते. गॅस एकदम कमी करून ठेवते. हे बघा आता 5 मिनटं झाली आहेत. पण बघूया, चांगला सुवास रायत्याचा दळवतो आहे, तर त्याला आपण चांगली फोडणी बसली त्याला. हे बघा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नुसती मिरची पूड घातली ना तरी पण चालेल. हां, मग मी याला आम्ही आता हे करतो मालवणी भाजका मसाला. तर हे बघा आपलं रायतं आता तयार झालं आहे. आता हे सगळं हे मी पाणी थोडंसंच घातलं होतं, पण ही त्या आंब्याचं गर होता ना तो त्या पारंबी, हे बघा पारंबीच्यापासून सुटला आहे सगळा, आणि त्याची ही चटणी तयार, कशी ग्रेव्ही कशी तयार झालेली आहे. आता आपण हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा असंच सुद्धा आपण हे खाऊ शकतो. तर आता मी हे उतरून ठेवते. तयार झालं आहे. तर मित्रांनो, अतिशय चटपटीत असं आणि आंबट गोड असं आंब्याचं रायतं ही अस्सल मालवणी रेसिपी आता तयार झालेली आहे. तुम्ही पण हे नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.